नमस्कार, रुचिरा रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत। मी आज तुम्हाला डांगराच्या पुऱ्या शिकवणार आहे। तर आपण साहित्य बघूया, त्यासाठी काय काय लागते ते। डांगर, त्याला कोणी लाल भोपळाही म्हणतं, गव्हाचं पीठ, तळण्यासाठी तेल, गूळ, रवा, मीठ, इलायची पावडर, तीळ। आता आपण सुरू करूया। आता आपण या डांगराच्या फोडींचे साल काढून घेऊया। बघू शकता, आपण याचे साल काढून घेतलेले आहे सगळ्यांचे। ती काळी पाट असते ना कडक, ती काढून टाकायची। आणि आता आपण याला कुकर मध्ये 10 मिनिटं उकडायला ठेवू। एक ग्लास पाणी टाकलंय आणि आता आपण गॅस चालू करणार। हे उकडलेले आहे, आपण याला वाटीमध्ये काढून घेऊ आणि गार झाले की आपण मिक्सर मधून त्याला काढून घेणार। आता हे गार झालेले आहे, वाटीमध्ये काढून घेतलेले आहे। आता आपण हे मिक्सर मध्ये टाकणार। एक वाटी येते 3 फोडी 3-4, आणि हा गूळ आहे, हा अर्धी वाटी आहे। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून पण घेऊ शकता, पण हा जास्त गोड जसं हवा असेल तसं तुम्ही घेऊ शकता। मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे। आता हा अर्धी वाटी गूळ आणि 1 वाटी 3-4 फोडी डांगराच्या हे आपण मिक्सर मधून बारीक करून घेणार। आपण बघू शकता, बघा हे छानपैकी मीठ हे मिश्रण बारीक झालेले आहे डांगराच्या फोडी आणि गुळाचं। आपण एका हे याच्यामध्ये ओतून घेणार। आपण याच्यामध्ये बिलकुल पाणी नाही टाकलेलं। आपण याच्यामध्ये आपण 1 चमचा तीळ, चवीपुरतं थोडंसं मीठ, अर्धा चमचा इलायची पावडर आणि 2 चमचे रवा टाकणार आहे। याने आपली पुरी कुरकुरीत येते। आणि मोठा बाउल भरून जेवढं बसेल तेवढंच पीठ टाकायचे। मी हा 1 बाउल टाकलेला आहे। तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये थोडं डाळीचं पीठ सुद्धा टाकू शकता। आपल्याला कणिक भिजून झालेली आपली, याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं टाकायचं। 1 वाटीपेक्षा जास्त पीठ बसलं, पाणी बिलकुल टाकायचं नाही। मी आता गॅसवर तेल तापायला ठेवून आपल्याला पुरी बनवून दाखवू। आपण 1 वाटी तेल टाकलेलं आहे। त्याच्यामध्ये जसे लागेल तसं टाकायचं, कारण तळलेलं तेल उपयोगात येत नाही, म्हणून जास्त तेल टाकायचं नाही। मी पुरी लाटते, छोटे छोटे गोळे केलेले आणि हलक्याशा हाताने लाटायचे।
छान झालेली, फुगलेली आहे छान पैकी. कलर पण छान आलेला आहे. गूळ टाकल्यामुळं त्याचा असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपल्या पुऱ्या झालेल्या, अशापैकी आपल्या डांगराच्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. तुम्ही सॉस बरोबर, दही, चटणी बरोबर, तुम्हाला जे आवडेल त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. मुलांना डांगराची भाजी आवडत नाही, पण पुऱ्या नक्कीच आवडतील लहान मुलांना. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.